start. Good afternoon, all of you. In the last lecture, already we had discussed the introductory part of the polarization. What is the polarization? What is meant by the plane polarization? When any light is produced or emits from the source, basically this light is a number of planes, not a single plane, and propagated in all the possible directions. But when any wavefront or any planes are incident on the polarizer, then the light is transmitted through the polarizer. That transmitted light is in a single plane. That single plane light is known as the polarized light. आणि ज्याच्यामुळं किंवा ज्याच्यामधून लाईट पोलराइज होते त्याला काय म्हणतो आपण पोलरायझर. त्याला काय म्हणतो आपण पोलरायझर म्हणतो. क्लियर? ओके. अनपोलराइज्ड लाईट कुठे असते? वेअर इज द अनपोलराइज्ड लाईट? बिफोर द पोलरायझर. पोलरायझर आणि सोर्स या दोन्हींच्या मध्ये जी लाईट असते त्याला काय म्हणतो आपण अनपोलराइज्ड लाईट. मीन्स there is the light in the number of planes in the all possible directions. सोर्स मधून लाईट जनरेट होती म्हणजे ती एकाच डिरेक्शनला जाणार आहे. त्याला जेवढ्या पॉसिबिलिटी आहेत तेवढ्या पॉसिबल डिरेक्शनला ती लाईट प्रोपेगेट होईल. आणि प्रोपेगेट होताना ती फक्त एका सिंगल प्लेन मध्ये होणार आहे का? नाहीये. नंबर ऑफ प्लेन्स मधून ती प्रोपेगेट होणार आहे. सियर. Okay, I think my screen is visible. आता इथे बघा, ई हा काय आहे तुमचा लाईटचा एक सोर्स आहे. त्या सोर्स मधून जी लाईट जनरेट झाली ती एका सिंगल डिरेक्शनला कुठे बांध तुम्हाला दिसतो का? डिरेक्शन दिसते का? सिंगल डिरेक्शन दिसते का? नाही. ऑल पॉसिबल डिरेक्शनला प्रोपेगेट होते. म्हणजेच तिथं ती एका सिंगल प्लेन मधून सुद्धा पास होत नाहीये. मल्टिपल प्लेन्स, मल्टिपल वेव्हज पास होते. पण इथं आहे बघा एक पोलरायझर आहे, पोलरायझिंग फिल्टर म्हणून यूज केलाय. तो कसा आहे? सध्या इथं व्हर्टिकली आहे. या व्हर्टिकली पोलरायझर मध्ये तुम्हाला काही विंडोज दिसतात का? बघा बरं, ओपनिंग क्लोजिंग असे काही विंडोज दिसतात बघा. इथं आहे बघा एक विंडो, सेकंड, थर्ड, फोर्थ आहे का? इथे विंडोज आहेत का? मग एखादा जेव्हा वेव्हफ्रंट येतो त्याच्यामधून एकच प्लेन, एकच वेव्ह त्याच्यामधून पास होते. ती कोणती वेव्ह पास होते? या पोलरायझरला जी वेव्ह पॅरलल आहे तीच वेव्ह याच्यामधून पास होईल. जर एखादी परपेंडिक्युलर असेल किंवा एखादी कोणत्या तरी डिफरंट अँगलला आहे की जी एक्झॅक्टली पॅरललला नाहीये, ती या पोलरायझर मधून पास होईल का? नाही. बघा आता इथं बघा, ही लाईट याच्यामधून पास झाली बघा, वेव्ह डायरेक्टली इथं आली बघा. का? तर ती तुमच्या पोलरायझरला कशा आहे? पॅरलल आहे. त्या अदर ज्या वेव्ह आहेत त्या काय नाहीत हो, कारण त्या तुमच्या पोलरायझरला पॅरलल आहेत का? नाहीयेत. त्या एकतर परपेंडिक्युलर मध्ये असतील किंवा अजून कोणत्या तरी अँगल मध्ये असतील, त्याच्यामुळे त्याच्यामधून त्या पास होणार नाहीयेत. समजा हा जो पोलरायझर आहे मी याला हॉरिझॉन्टली, व्हर्टिकली न ठेवता हॉरिझॉन्टली मी ऍडजस्ट केला तर काय होईल? हॉरिझॉन्टली जर ऍडजस्ट केला तर काय होईल? तर याच्यामधली कोणती वेव्ह पास होईल? ही वेव्ह पास होईल का? वेव्ह फ्रंट? येस ऑर नो? यस. म्हणजे त्यावेळेस ही जी वेव्ह आहे, हा जो प्लेन आहे तुमच्या पोलरायझरला पॅरलल असेल. अदर जे प्लेन्स असतील ते कसे असतील? परपेंडिक्युलर असतील किंवा अदर कोणत्या तरी अँगल मध्ये असतील, ते एक्झॅक्टली पॅरलल नसतील. ओके. सो दिस इज द कन्सेप्ट ऑफ द अनपोलराइज्ड लाईट अँड द पोलराइज्ड लाईट. अनपोलराइज्ड लाईट मीन्स where the number of planes, तिथं एक सिंगल प्लेन नसतो, मल्टिपल्स नंबर ऑफ प्लेन्स असते. ते कुठून जनरेट झाले असते? सोर्स ऑफ द लाईट. ती अनपोलराइज्ड लाईट जेव्हा आपण एखाद्या पोलरायझर मधून पास करतो तेव्हा एकच प्लेन त्याच्यामधून ट्रान्समिट होतो. कोणता प्लेन ट्रान्समिट होतो? जो प्लेन तुमच्या पोलरायझरला पॅरलल आहे तोच प्लेन. ओके. ओके. सियर इथं बघता बघा तुम्ही, इथे तुम्हाला तीन वेगवेगळे प्लेन्स ऑब्झर्व होते, ब्ल्यू कलर, ऑरेंज कलर आणि ग्रीन कलर मध्ये. पण एकच प्लेन पुढे पास झालाय. कोणता? ऑरेंज. का? तर तुमच्या पोलरायझरला तो कसा आहे? पॅरलल आहे. बाकीचे तिथे काय केले जाते? ब्लॉक केले जातात. आणि या पोलरायझर थ्रू ते जे प्लेन्स असतात ते प्लेन काय केले जातात? ऍब्सॉर्ब केले जातात. काय केले जातात? ऍब्सॉर्ब केले जातात. ओके, ठीक आहे. सियर अजून तुम्हाला जर अजून क्लिअर जर अंडरस्टँडिंग करायचं असेल तर तुम्ही इथे बघू शकता. सपोज हिअर देर इज द सोर्स ऑफ लाईट. इथं तुमचा एक काहीतरी लाईटचा सोर्स आहे. या सोर्स मधून ज्या लाईट्स, ज्या वेव्हज बाहेर पडणार आहेत, प्रोपेगेट होणार आहेत,
त्या अशा काही नंबर ऑफ मल्टिपल प्लेन्स मधून बाहेर पडतील का हो? बघा बरं, इथं एक सिंगल प्लेन आहेत का मल्टिपल प्लेन्स आहेत? बघा, एक आहे इथं, 2, 3, 4, 5 लाईक दिस नंबर ऑफ प्लेन्स आहेत. आता हिअर इन दॅट केस वी हॅव 2 डिफरंट पोलरायझर्स. आपण इथं 2 वेगवेगळे पोलरायझर घेतलेले आहेत आणि ते 2 पोलरायझर एकमेकांना कसे आहेत? पॅरलल आहेत का परपेंडिक्युलर आहेत एकमेकांना? प्लीज सी दिस. ते दोन्ही एकमेकांना कसे आहेत? परपेंडिक्युलर आहेत. ओके, ठीक आहे. इनिशियली बिफोर द पोलरायझर 1 लाइट इज पोलराइज्ड लाइट और अनपोलराइज्ड लाइट. बिफोर द पोलरायझर 1 अनपोलराइज्ड लाइट. सियर इथं आहे बघा, तुमच्या पोलरायझर 1 च्या आधी ही जी लाईट आहे ती कशी आहे? अनपोलराइज्ड लाईट आहे. पहिल्या पोलरायझर मधून एकच प्लेन ट्रान्समिट होईल. इथं आली बघा लाईट. एक प्लेन जो ट्रान्समिट झालाय तो पोलराइज्ड असेल का अनपोलराइज्ड असेल? पोलराइज्ड असेल. हा पोलराइज्ड प्लेन आहे तुमचा. एकच आला की जी वेव्ह बाहेर आलेली आहे ती या पहिल्या पोलरायझरला कशी आहे? पॅरलल आहे. बट फर्स्ट polarizer and second polarizer with each other are parallel or perpendicular? Perpendicular. ते दोन्ही एकमेकांना कसे आहेत? परपेंडिक्युलर. तर आउटपुटला लाईट जी भेटेल ती तुम्हाला किती प्लेन्स भेटतील? आउटपुटला किती भेटतील? यस, या पोलरायझरच्या पाठीमागे असेल एखाद्या वेळेस. नक्की नाही ना? नाही. का नाही भेटणार? व्हाय नॉट? बिकॉज whatever single plane is transmitted through the polarizer 1, जो प्लेन या पोलरायझर 1 मधून जो ट्रान्समिट झालेला असणार आहे तो प्लेन पोलरायझर 2 ला पॅरलल असेल का परपेंडिक्युलर असेल? परपेंडिक्युलर असेल. जर तो दुसऱ्या पोलरायझरला परपेंडिक्युलर असेल तर तो दुसऱ्या पोलरायझर मधून ट्रान्समिट होईल का? नाही. सो द इंटेन्सिटी ऑफ रे विच इज ट्रान्समिटेड थ्रू द पोलरायझर 2, ती इंटेन्सिटी मॅक्झिमम असेल का मिनिमम असेल का झिरो असेल? किती असेल? झिरो असेल. बघा आता इथे दिसते बघा तुम्हाला काय काय. आपल्याला इथे काहीतरी एक सोर्स आहे लाईटचा. इनिशियली इथे कुठेतरी एक लाईटचा सोर्स आहे. याच्यामधून अनपोलराइज्ड लाईट जनरेट झाली आणि या डिरेक्शनने काहीतरी प्रोपॅगेट होत आहे. मग बिफोर द पोलरायझर 1, पोलरायझर 1 च्या आधी जी लाईट आहे ती कशी आहे? तुमची अनपोलराइज्ड आहे. तिथं मल्टिपल प्लेन्स आहेत. मग पोलरायझर 1 मधून पोलरायझर 1 ला आपण व्हर्टिकली अरेंज केला. मग त्याच्यामधून एकच प्लेन पास होईल. कोणता प्लेन पास होईल? की जो पोलरायझर 1 ला पॅरलल आहे. बट वी हॅव सेकंड पोलरायझर, वी कॉल पोलरायझर 2. दिस सेकंड पोलरायझर इज अरेंज्ड ऍज अ हॉरिझॉन्टली. त्याला आपण हॉरिझॉन्टली अरेंज केलं. तर जो एक सिंगल प्लेन पोलरायझर 1 मधून ट्रान्समिट झालेला आहे तो पोलरायझर 2 ला परपेंडिक्युलर असेल, तो पॅरलल नसणार आहे. त्याच्यामुळं जी वेव्ह पोलरायझर 2 मधून ट्रान्समिट होईल त्याची इंटेन्सिटी किती असणार आहे? झिरो असणार आहे. त्याची इंटेन्सिटी किती असणार आहे? झिरो असणार. सपोज लास्टला कोण आहे? सपोज म्हणजे काय? सपोज म्हणजे काय? हा, कदाचित. कदाचित नाही रे, कदाचित आहे. नाही, मी घाबरून. समजा लास्ट बेंच, समजा दोन्ही पोलरायझर पॅरलल असतील एकमेकांना, तर इंटेन्सिटी किती असेल आउटपुटची? सेमच असेल ना? कोणाची इंटेन्सिटी सेम असेल? बरोबर आहे. कोणती इंटेन्सिटी सेम असेल? तुम्ही खायचं थांबवा, मला बोला. जेवण केलं नाही का? मग बसून तोंड चांगला लागलं. असं नका करू. इंटेन्सिटी सेम असेल, बरोबर आहे. कोणत्या ह्याची प्लेनची इंटेन्सिटी सेम असेल? बरं, मी शिकवते ते समजते का तुम्हाला? आताच जाऊ दे, ह्याच्यात समजते ना? आताच समजा नाही का? बिफोर पोलरायझर 2 जो प्लेन आहे त्याची इंटेन्सिटी आणि
पोलरायझर 2 मधून ट्रान्समिट झालेल्या प्लेनची इंटेन्सिटी ही कशी असेल जर का पॅरलल ठेवलेत तर सेम असणार ना. येस थोडं नाही कश काय जाईल हा म्हणजे एक एक जस्ट हा आलं लक्षात आलं तुझ्या एक लाईटची वेव्ह चालली असं कन्सिडर कर त्याचं डायमेन्शन किती असणार आहे. आय अंडरस्टँड युअर क्वेश्चन डायमेन्शन खूप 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 निघले पण अशी वेव्ह असेल असं वाटते का तुला येईल वाटते का बरं जर असेल वेव्ह कंटिन्युअस वेव्ह येईल का ती नाही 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 ओके ओके सपोज polarizer 1 and polarizer 2 if these two polarizers are parallel to each other then the intensity of plane before the polarizer 2 are equal to the intensity of the plane after the polarizer 2 म्हणजे polarizer 1 च्या आधी प्लेनची जेवढी इंटेन्सिटी असेल तेवढीच इंटेन्सिटी polarizer 2 च्या नंतर ना असेल जो प्लेन ट्रान्समिट झालेला आहे पण कधी when these two polarizers are parallel to each other या ओके सियर इथं पण तुम्ही काही एक्झाम्पल्स बघू शकता ओके सियर बेसिकली जेव्हा आपण अनपोलराइज्ड लाईट आणि पोलराइज्ड लाईट या जेव्हा इंडिकेट करत असतो किंवा मेन्शन करत असतो तेव्हा इथं डॉटेड दिसतात का हो इथं इथं बघा काहीतरी दिसते का डॉट इथं म्हणायचं तुमची कशी लाईट आहे अनपोलराइज्ड लाईट पण जर का सिंपल सिंगल एरो जर असेल तर ती तुमची लाईट कशी असेल पोलराइज्ड लाईट कशी असेल पोलराइज्ड लाईट ओके वी हॅव टू पोलरायझर्स ओके आता इथे तुमचे वेगवेगळे नॉमेनक्लेचर आहेत पोलरायझर अँड सेकंड वन इज द अॅनालायझर ऍक्च्युअली पोलरायझर आणि अॅनालायझर हे एकाच कंपोनेंटचे म्हणजे एक सिंगलच कंपोनेंट असतं म्हणजे आपण पोलरायझर ऍज अ अॅनालायझर म्हणून सुद्धा यूज करू शकतो असं नाही की पोलरायझर साठी काहीतरी वेगळं इक्विपमेंट यूज केलेलं असतं किंवा काही वेगळे कंपोनेंट्स यूज केले असतात आणि अॅनालायझर साठी काही वेगळे कंपोनेंट्स यूज केले असतात नाहीये वी कॅन यूज पोलरायझर ऍज अ अॅनालायझर अॅनालायझर म्हणून सुद्धा आपण पोलरायझर हा यूज करू शकतो ओके ठीक आहे सियर बिफोर द पोलरायझर देर इज द अनपोलराइज्ड लाईट त्याच्या आधी काहीतरी अनपोलराइज्ड लाईट आहे when these unpolarized light are transmitted through the polarizer जेव्हा ती अनपोलराइज्ड लाईट जेव्हा पोलरायझर मधून ट्रान्समिट होईल तेव्हा आपल्याला एकच सिंगल प्लेन भेटतो आणि तो कशाचा असतो तुमच्या पोलराइज्ड लाईटचा प्लेन असतो ठीक आहे सेकंड देर इज द अॅनालायझर इनिशियली द ऍक्सिस ऑफ पोलरायझर and the axis of analyzer are parallel to each other म्हणजे बघा इकडे माझ्याकडे लक्ष द्या आपल्याकडे हा एक पोलरायझर आहे आणि हा एक अॅनालायझर आहे माझी अनपोलराइज्ड लाईट आहे ती इथं कुठेतरी सोर्स आहे आणि या डायरेक्शनने त्याचं काहीतरी प्रोपॅगेशन व्हायला लागले मग जेव्हा या पहिल्या पोलरायझर मधून अनपोलराइज्ड लाईट पास होईल तेव्हा एक सिंगल प्लेन ट्रान्समिट होईल बरोबर आहे आणि पुढे कोण आहे तुमचा अॅनालायझर आहे पहिल्यांदा ह्या दोन्हींचे ऍक्सिस एकमेकांना कशा आहेत पॅरलल आहेत कशा आहेत एकमेकांना पॅरलल आहेत बघा आता सेकंड मी काय करतो हा जो पोलरायझर आहे तो स्टेबल ठेवतोय त्याला मी काही रोटेट करत नाहीये पण हा जो अॅनालायझर आहे याला काही डिग्री मध्ये असं रोटेट करतो असं कंटिन्युअसली मी रोटेट करत राहतो 360 डिग्री मध्ये याला मी रोटेट केलं तर त्या अॅनालायझर मधून लाईट ट्रान्समिट कोणत्या अँगलला होईल कोणत्या डिग्रीला थिटाला होईल समजलं तुम्हाला नाही समजलं हे दोन्ही एकमेकांना पॅरलल आहेत लिसन लिसन हे दोन्ही एकमेकांना पॅरलल आहेत पोलरायझर ऍक्ट ऍज अ अॅनालायझर पोलरायझर हा अॅनालायझर म्हणून सुद्धा काम करत असतो म्हणजे मी इथं पोलरायझरच घेतला दुसरा पण मी त्याला अॅनालायझर म्हणतो त्याचं नाव दुसरं ठेवलं मी काहीतरी बरोबर आता काय करतो एक प्लेन पास झाला याच्यामधून आणि मी अॅनालायझरला काहीतरी डिग्री मध्ये असं रोटेट करत राहतो 360 कम्प्लीट रोटेशन मी कम्प्लीट केलं तर कोणत्या डिग्रीला
इंटेन्सिटी ही मॅक्झिमम भेटेल आणि कोणत्या डिग्रीला इंटेन्सिटी ही मिनिमम भेटेल? 0 डिग्रीला मॅक्झिमम इंटेन्सिटी भेटेल, 180 डिग्रीला मॅक्झिमम, 180 डिग्रीला मॅक्झिमम. फिरून आला तर पॅरलस होणार आहे ना 180 ला मॅक्झिमम. मग 0 इंटेन्सिटी कधी भेटेल? 90 ला आणि 270. बरोबर आहे? ठीक आहे. आता तेच केलं इथं. इथं काहीतरी तुम्हाला 90 डिग्री दिसते का बघा बरं अँगल इथे कुठेतरी 90 डिग्री आहे का? त्यावेळेस तुमची इंटेन्सिटी किती असणार आहे? 0. 270 ला किती असणार आहे? 0. but when you rotate your axis from 90 degree to 0 degree to 90 degree, तुम्ही 0 डिग्री पासून 90 डिग्री पर्यंत काही अँगल रोटेट करत जाचाल तर तुमची इंटेन्सिटी डिक्रीज होत जाईल. काय होत जाईल? डिक्रीज होत जाईल. 90 पासून तुम्ही 180 डिग्री कडे जसं अजून तुम्ही इन्क्रीज करत असाल तशी इंटेन्सिटी काय होत जाईल? इन्क्रीज होत जाईल. 180 कडून तुम्ही 270 कडे जाचाल तशी इंटेन्सिटी डिक्रीज होत जाईल. 270 to 360 इन्क्रीज होत जाईल. बरोबर आहे ना? ठीक आहे. ओके, रीड दिस पॅराग्राफ्स फॉर द थेरी पार्ट. Okay. Now we go to the next point, and the very most important point is the Malleus Law. What is that Malleus Law? Whatever we had discussed. त्याला उठव झोपेतून, तोंड धुवून ये जा, उठ पटकन. एवढा बाद नाही रे बाबा मी. ओके, ठीक आहे. मी काय सांगत होतो, जे आपण आता पोलरायझर आणि अॅनालायझर यांचं जे रिलेशन बघितलं, वेन पोलरायझर अँड अॅनालायझर आर पॅरलल टू इच अदर, whatever light or the whatever planes transmitted through the analyzer, there is somewhat intensity. But when the polarizer and analyzer are parallel to each other, then whatever plane transmitted through the analyzer, the intensity is 0. So ती जी इंटेन्सिटी आपण म्हणतो 0 पॅरलल असतील तर, सॉरी मॅक्झिमम असेल आणि परपेंडिक्युलर असतील तर 0 जी इंटेन्सिटी म्हणतो, means if we rotate our analyzer, then definitely there is the change in the intensity, and that relation is given or proposed by the Malus नावाचे एक सायंटिस्ट होते. त्यांनी काय सांगितलं की जेव्हा आपण एक पोलरायझर आणि एक अॅनालायझर घेतो आणि अॅनालायझर काही अँगल मध्ये रोटेट करतो, त्या अॅनालायझर मधून जेव्हा एखादा प्लेन ट्रान्समिट होतो तर त्याची जी इंटेन्सिटी व्हॅरी होती ती इंटेन्सिटी कशावरती डिपेंड आहे? As per the Malus. So it states that the intensity of a polarized light, polarized light कोणती म्हणणार आता तुम्ही? Whatever plane transmitted through the polarizer 1 किंवा whatever plane is transmitted through the polarizer, बरोबर आहे का नाही? त्यालाच तुम्ही polarized light म्हणणार ना? Yes.
it states that the intensity of a polarized light transmitted through the analyzer is proportional to the cosine square. Analyzरचा ऍक्सिस आणि पोलरायझरचा ऍक्सिस इनिशियली एकमेकांना कसे असतात, परपेंडिक्युलर असतात. जर का आपण अॅनालायझरचा ऍक्सिस जर रोटेट केला तर अँगल मध्ये काय चेंज होईल का? पोलरायझर आणि अॅनालायझरच्या अँगल मध्ये काय चेंज होईल का? येस. ब्लॅकबोर्ड वरती दाखवतो तुम्हाला, एक मिनिट. जस्ट आय विल शो. Hello? Hello? Yes, sir. Yeah. I will show you where is the angle, that cosine square angle. See here, initially, if we consider this is the axis of the polarizer and this is the axis of the analyzer. When polarizer and analyzer are parallel to each other, का हे दोन्ही एकमेकांना पॅरलल असतील, हा पोलरायझर आणि हा अॅनालायझर हे दोन्ही जर एकमेकांना पॅरलल असतील तर त्यांच्यामध्ये काय अँगल दिसेल का हो तुम्हाला? दिसेल का काही? तुम्ही सांगू नका ऑनलाईन. दिसेल का काही अँगल? नो. नो. पण मी अॅनालायझरला काही रोटेट करतो, असं काहीतरी रोटेट करतो विथ पोलरायझर याच्यामध्ये काय अँगल तयार होते का हो? बघा बरं. येस सर. यस, अँगल तयार होते का? तोच तुमचा कोसाइन स्क्वेअर अँगल आहे. ओके, ठीक आहे. Okay, what is the statement? It states that the intensity of the polarized light transmitted through the analyzer is proportional to the cosine square of the angle between the plane of transmission of analyzer and the plane of transmission of polarizer is known as the Malus Law. जर का एखादा प्लेन तुमच्या पोलरायझर मधून पास झाला, अॅनालायझर मधून पास झाला, जेव्हा तो प्लेन अॅनालायझर मधून पास होईल तर त्याची जी इंटेन्सिटी असते ती इंटेन्सिटी कशाला प्रोपोर्शनल आहे? कोसाइन द स्क्वेअर. कशाचा मधला अँगल? तुमचा जो अॅनालायझर आहे, तुमचा जो पोलरायझर आहे, ह्या दोघांचे जे ऍक्सिस आहेत यांच्यामध्ये जो अँगल तयार होतोय त्या अँगलच्या स्क्वेअर वरती डिफेंड्स आहे. ओके, सी आता इथे बघा. सपोज हियर देयर इज द इनिशियली सोर्स ऑफ लाईट. पहिल्यांदा इथे कुठेतरी काहीतरी तुमचा एक लाईटचा सोर्स आहे का इथे सोर्स ऑफ लाईट? यस.
अनपोलराइज्ड लाईट इथून काय झाली, जनरेट झाली आणि या डायरेक्शनला काहीतरी प्रोपॅगेट व्हायला लागली. इथं जे दिसतंय ही कसली लाईट आहे, ही लाईट कसली लाईट आहे, ती अनपोलराइज्ड लाईट. इथं काय आहे, तुमचा एक पोलरायझर आहे. काय इथं तुमचा पोलरायझर आहे. माझ्याकडे किती आहे तुम्ही देऊ शकतो. इथं काय आहे, तुमचा एक पोलरायझर आहे बघा. आता तो व्हर्टिकली आहे का एक्झॅक्टली, यस. सेकंड, सपोज हिअर द इंटेन्सिटी ऑफ लाईट इज समव्हाट काहीतरी आहे, and when unpolarized light is transmitted through the polarizer, then what we got the polarized light. त्याची इंटेन्सिटी किती आहे, I0. आता इथं तुमचा अॅनालायझर आहे. See here in that figure, the axis of the polarizer and the axis of the analyzer are parallel to each other or are in different angles. डिफरंट अँगल्स मध्ये आहेत, म्हणजे हा काहीतरी व्हर्टिकल आहे आणि हा काहीतरी असा क्रॉस मध्ये आहे बघा. म्हणजे हे दोन्ही काही अँगल मध्ये आहेत का, आहेत. पर पॅरलल आहेत का, नाहीत. म्हणजे यांच्यामध्ये इथं कुठेतरी असा अँगल तयार होतो बघा इथं, बरोबर आहे, यस. हा तुमचा पोलरायझरचा अँगल कन्सिडर करा, ऍक्सिस कन्सिडर करा, हा अॅनालायझरचा ऍक्सिस कन्सिडर करा. इथं तुम्हाला काहीतरी अँगल भेटतोय. मग जो प्लेन या अॅनालायझर मधून पुन्हा जो ट्रान्समिट होतोय त्याची इंटेन्सिटी किती आहे, आय आहे. बट I0 आणि I हे इक्वल आहेत असं म्हटलंय का, नाहीये. दिस टू इंटेन्सिटीज आर डिफरंट. मग जो प्लेन तुमचा इथं आहे बघा थिटा अँगल, जो प्लेन तुमचा अॅनालायझर मधून ट्रान्समिट झालेला आहे त्याची जी इंटेन्सिटी आहे ती इंटेन्सिटी कशावरती डिपेंड आहे, सिअर. इथं जो थिटा आहे ना, इथं थिटा याच्यावरती डिपेंड आहे, याच्यावरती डिपेंड आहे बघा. आता इथला थिटा इज इक्वल टू 0 डिग्री असेल तर इंटेन्सिटी किती असेल, मॅक्स और मिनिमम, किती असेल इंटेन्सिटी, मॅक्स. थिटा इज इक्वल टू 90 डिग्री असेल तर किती असेल, मिनिमम, किंवा आपण म्हणू शकतो 0. सपोज थिटा इज इक्वल टू 180 डिग्री, किती असेल इंटेन्सिटी, मॅक्स. थिटा इज इक्वल टू 270 डिग्री, मिनिमम. ह्या 4 कंडिशन्स लक्षात ठेवा. या 4 कंडिशन वरती एकाही कोणत्या तरी कंडिशन वरती तुम्हाला एमसीक्यू विचारला जातो. लक्षात आलं तुमच्या. थिटा इज इक्वल टू 0 डिग्री, इंटेन्सिटी मॅक्सिमम. Theta is equal to 90 degree, intensity minimum. Theta is equal to 180 degree, maximum intensity. 270 degree, minimum intensity. See, if the angle between the transmission axis of the polarizer is theta, then the intensity of light which goes through it is I is equal to I0 cos square theta. I is equal to I0 cos square theta, where I0 is the intensity of light entering the second polarizer. Is this statement is right? Last statement. I0 is the intensity of light. कोणत्या लाईटची इंटेन्सिटी आहे, जी लाईट अॅनालायझर वरती इन्सिडेंट झालेली आहे त्याची इंटेन्सिटी, बरोबर आहे का, बघा बरं. ही लाईट तुमच्या याच्यावरती इन्सिडेंट झाली ना अॅनालायझर वरती, यस, त्याची इंटेन्सिटी I0 आहे का, यस. ओके. Again, this statement is very important for your MCQ. MCQ याच्यावरती 100% विचारला जातोय. I is equal to I0 cos square theta. What is the I? Intensity. कोणत्या प्लेनचे आहे, प्लेन ट्रान्समिटेड थ्रू द अॅनालायझर. अॅनालायझर मधून जो प्लेन ट्रान्समिट झालेला आहे त्याची इंटेन्सिटी. What is the I0? Plane incident on the analyzer. अॅनालायझर वरती जो प्लेन इन्सिडेंट झालेला आहे त्याची इंटेन्सिटी. व्हॉट इज द कॉस थिटा, अँगल बिटवीन द अॅनालायझर अँड द पोलरायझर. क्लिअर, काढायचं नाही ना, यस. आणि ह्या 4 कंडिशन्स लक्षात ठेवा. या 4 कंडिशन्स वरती तुम्हाला एमसीक्यू विचारला जातो. ऍज पर द मॅल्युस लॉ, इफ अँगल बिटवीन द पोलरायझर अँड अॅनालायझर इज 180 डिग्री, द इंटेन्सिटी इज मॅक्सिमम. येस, गुड. ओके, सी इथं काहीतरी वेगळ्या वेगळ्या कंडिशन्स दाखवलेत बघा. व्हॉट इज द फर्स्ट कंडिशन, इफ polarizer and analyzer are parallel to each other, then definitely there is the plane transmitted through the analyzer. हे दोन्ही एकमेकांना पॅरलल असतील तर नक्कीच इथून एखादा प्लेन काय होईल, तुमचा ट्रान्समिट होईल. बट इफ द अॅनालायझर अँड पोलरायझर आर परपेंडिक्युलर टू इच अदर, जर का ते दोन्ही एकमेकांना परपेंडिक्युलर असतील तर इथं काय बाहेर पडेल का, नाहीये. पण तुमचा
पोलरायझर आणि अॅनालायझर हे एक्झॅक्टली पॅरलल सुद्धा नाहीयेत आणि परपेंडिक्युलर सुद्धा नाहीयेत. येस, इथं आपल्याला आउटपुटला काहीतरी प्लेन भेटतोय, पण त्याची इंटेन्सिटी मॅक्झिमम आहे का? नाहीये. मिनिमम आहे का? नाहीये. मॅक्झिमम सुद्धा नाही आणि मिनिमम सुद्धा नाही. क्लिअर? ओके. ओके, सियर इथे सुद्धा काही एक्झाम्पल्स दिलेत. In the first case, the polarizer and analyzer are parallel to each other. See, these are the axes of the polarizer and the analyzer. These are the parallel to each other. So before the polarizer, light is unpolarized light. After the polarizer, there is the polarized light. If analyzer are parallel to the polarizer, then again there is the plane transmitted through the analyzer. Analyzer मधून काहीतरी plane transmit होते. In the second case, this is the source of light. The light which is emitted through the source or the generated through the source. This is the unpolarized light. Again, this is the polarizer. This is the analyzer. But in this case, polarizer and analyzer are perpendicular to each other. So through the analyzer, there is the no any plane transmitted. Analyzer मधून कोणताही प्लेन ट्रान्समिट होणार नाहीये. इथं दिले बघा काहीतरी, जर पॅरलल असतील तर इंटेन्सिटी काहीतरी मॅक्झिमम आहे आणि इंटेन्सिटी 0 असेल कधी ते दोन्ही एकमेकांना परपेंडिक्युलर असतील तर. सी द पिक्चर्स, त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला काहीतरी अंडरस्टँड होईल. रीड करा म्हणून थांबलोय, नाहीतर असं काय बघू नका. Over? Yes. Now we go to the next point, positive crystal and the negative crystal. बेसिकली जेव्हा थेरी पेपर असते तेव्हा याचा डिफरन्स वरती एक क्वेश्चन असतो, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द पॉझिटिव्ह क्रिस्टल अँड द निगेटिव्ह क्रिस्टल. याचे जे एक्झाम्पल्स आहेत त्याच्यावरती तुम्हाला एमसीक्यू 100% विचारला जातो. याचे जे एक्झाम्पल्स आहेत, आता निगेटिव्ह क्रिस्टलचे एक्झाम्पल काय? कॅल्साइट. एमसीक्यू याच्यावरती विचारला जातोय. ओके, सियर या फिगर थेरीकडे लक्ष देऊ नका, थोडंसं फिगर बघा इकडं. इथे काहीतरी तुम्हाला एक स्क्वेअर सर्क्युलर हे दिसते का तुम्हाला? काही स्पेरिकल शेपड, पॅराबोलिक शेपड काय दिसते का अजून तुम्हाला? काही याच्यामध्ये आहे ना? ओ रे मीन्स ऑर्डिनरी रे आणि ई रे मीन्स एक्स्ट्रा ऑर्डिनरी रे. ओ रे मीन्स ऑर्डिनरी रे, ई रे मीन्स एक्स्ट्रा ऑर्डिनरी रे. आता या फिगर मध्ये जर बघितलं तर इथं काही तुम्हाला ऑप्टिक ऍक्सिस दिसतोय का? ऑप्टिकल ऍक्सिस. यस, ऑप्टिकल ऍक्सिस आहे का? हा आहे, बरोबर. आता बघा, हा जो सर्कल आहे आतमधला ब्ल्यू कलरचा दिसतोय, तो सरफेस कशाचा वाटतो? ओ रेचा आहे का ई रेचा आहे? कशाचा आहे तो? ओ रेचा आहे. समजा तुमचा एखादा लाईटचा सोर्स इथं कुठेतरी सेंटरला आहे, त्याच्या मधून ज्या ऑर्डिनरी रे प्रोपेगेटेड होते ऑल पॉसिबल डिरेक्शनला, त्या सेम होतेत का डिफरंट होतेत? सेम म्हणजे त्यांची व्हेलॉसिटी सेम असणार आहे का डिफरंट असणार आहे? आता बघा, एक लक्ष द्या माझ्याकडे. असं काहीतरी सर्कल आहे, सर्कल नका कन्सिडर करू. इथे एक सोर्स आहे समजा इथं,
लाईटचा सोर्स आहे आणि या लाईटच्या सोर्स पासून ऑर्डिनरी रे ऑल पॉसिबल डिरेक्शनला प्रोपॅगेट होते. म्हणजे जर का इथं सर्कल जर ऑब्झर्व होत असेल तर त्यांची व्हेलॉसिटी ही सेम असेल का डिफरंट असेल? ऑल पॉसिबल डिरेक्शनला कशी असणार आहे? सेम असणार आहे. इथून म्हणजे हे सर्कल दिसतोय म्हणजे कशी असणार आहे? व्हेलॉसिटी सेम असणार आहे. इन द निगेटिव्ह क्रिस्टल द व्हेलॉसिटी ऑफ ऑर्डिनरी रे इन द ऑल डिरेक्शन आर सेम. ऑर्डिनरी रेची व्हेलॉसिटी निगेटिव्ह क्रिस्टल मध्ये ऑल डिरेक्शनला कशी असते? सेम असते. पण तुम्हाला हा जो आउटर मोस्ट जे तुम्हाला पॅराबोलिक शेप काहीतरी दिसतंय ते एक्स्ट्रा ऑर्डिनरी रेचा पाथ आहे, त्याची व्हेलॉसिटी ही सेम दिसते का डिफरंट वाटते? डिफरंट. मग मॅक्झिमम व्हेलॉसिटी कुठं आहे आणि मिनिमम व्हेलॉसिटी कुठं आहे? मिनिमम व्हेलॉसिटी अलॉंग द ऑप्टिक ऍक्सिस आहे का? इथं बघा ऑप्टिक ऍक्सिस आहे, मग हा जो आउटर मोस्ट सर्कल आहे त्याची व्हेलॉसिटी मिनिमम वाटते का इथं आणि इथं? यस और नो? यस. मॅक्झिमम कुठं वाटते? मॅक्झिमम कुठं वाटते? याला काय म्हणतो आपण? ऍक्सिसला परपेंडिक्युलर जातो त्याला काय म्हणतो आपण? बघा आता अर्थ माहिती सर्वांना, पृथ्वी नकाशामध्ये बघितले सर्वांनी, बघितले ना? आणि बघितली ना पृथ्वी गोल सर्कल? ठीक आहे. 2 पोल्स आहेत माहिती तुम्हाला? कोणते कोणते पोल्स आहेत? साऊथ पोल आणि नॉर्थ पोल. साऊथ पोल आणि नॉर्थ पोल. पण साऊथ पोल आणि नॉर्थ पोलला न जाता आपण सेंटर मधून, अर्थच्या सेंटर मधून आपण परपेंडिक्युलर गेलो त्या 2 पोल्सला, त्याला आपण इक्वेटर वगैरे असं काय म्हणत असतो का? म्हणत असतो का? येस और नो? मग तुम्ही निगेटिव्ह क्रिस्टल मध्ये काय सांगायचं? द व्हेलॉसिटी ऑफ द एक्स्ट्रा ऑर्डिनरी रे इज मॅक्झिमम ऍट द इक्वेटर. मॅक्झिमम ऍट द इक्वेटर म्हणजे हे 2 पॉइंट हे इक्वेटरचे पॉइंट आहेत ना? येस और नो? यस. इथे व्हेलॉसिटी जास्त आहे का? यस. मिनिमम व्हेलॉसिटी कुठं आहे? अलॉंग द ऑप्टिक ऍक्सिस. ऑप्टिकचा ऍक्सिस जिथं आहे तिथे तुमची व्हेलॉसिटी कशी आहे? मिनिमम आहे. काय अडचण आहे का तुम्हाला? यस.
या वेलोसिटी कमी असल्यामुळे साऊथ आणि नॉर्थ थंड असते. त्याच्यावरती आपण नंतर बोलूया. करूयात आपण डिस्कशन नंतर बोलूया त्याच्यावर. ओके, जे ऑनलाईन आहेत तुम्हाला ओरेची व्हेलॉसिटी ऑल डिरेक्शनला सेम असते हा पॉइंट या सर्कलवरून समजतोय का? हॅलो, मी ऑडिबल? आता बघा, ओरेचा एक रे या डिरेक्शनला गेला, इथं कुठेतरी आला, दुसरा रे इकडे कुठेतरी आला. जर का व्हेलॉसिटी सेम असेल तर डिस्टन्स तेवढं सेमच ट्रॅव्हल केलं असेल का कमी जास्त ट्रॅव्हल केलं असेल? सेम, बरोबर आहे ना? यस. परत अजून एक कोणता तरी या डिरेक्शनला आला कुठेतरी, तर इथे येईल ना. म्हणजे हा जर सर्कल आपल्याला दिसत असेल तर आपण काय म्हणणार? द व्हेलॉसिटी ऑफ द ओरे इन द नेगेटिव्ह क्रिस्टल इज सेम इन द all possible direction, but the velocity of the extraordinary ray is maximum at the equator and minimum along the axis of the optic. Any doubt, any question? No. So negative crystals are crystals in which the refractive index of E ray, that is Ne, is smaller than the refractive index of the O ray. याच्यामध्ये ऑर्डिनरी रेचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा लार्ज असतो ऍज कम्पेअर टू द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द एक्स्ट्रा ऑर्डिनरी रे. हे एक्झाम्पल तेवढं लक्षात ठेवा. द एक्झाम्पल फॉर द निगेटिव्ह क्रिस्टल इज द कॅल्साइट. कॅल्साइट याच्यावरती 100% तुम्हाला एमसीक्यू विचारला जातोय. व्हॉट इज द एक्झाम्पल ऑफ द निगेटिव्ह क्रिस्टल? सो युअर आन्सर इज द कॅल्साइट. क्लिअर? ओके, ठीक आहे. एक्झॅक्टली याच्या अपोजिट पॉझिटिव्ह क्रिस्टल मध्ये काय असेल? याच्या अपोजिट पॉझिटिव्ह क्रिस्टल मध्ये असेल म्हणजे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मध्ये काय असेल? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ एक्स्ट्रा ऑर्डिनरी रे इज ग्रेटर दॅन द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द ऑर्डिनरी रे. सेकंड, व्हेलॉसिटी कशी असेल? व्हेलॉसिटी ऑफ द एक्स्ट्रा ऑर्डिनरी रे इज सेम in the all possible directions, but velocity of the ordinary ray is maximum at the equator and minimum at the along the axis of the optic. बरोबर आहे ना? असं असणार आहे याच्या ऑपोजिट म्हटल्यानंतर ना. यस. See here, this is the example of the positive crystal. In the positive crystal, the refractive index of the extraordinary ray is greater than the refractive index of the ordinary ray, but sorry, एक मिस्टेक सांगितली होती मगा. डिफरन्स निगेटिव्ह मध्ये सेम नसणार आहे. इथं काय असणार आहे? द व्हेलॉसिटी ऑफ द ऑर्डिनरी रे अगेन सेम इन द ऑल पॉसिबल डिरेक्शन्स. व्हॉट आय से? द व्हेलॉसिटी ऑफ द ऑर्डिनरी रे इज सेम इन द ऑल पॉसिबल डायरेक्शंस, but the velocity of the extraordinary ray is minimum. Where? Minimum where? कुठे मिनिमम असणार आहे? at the equator. इक्वेटरला व्हेलॉसिटी कशी असणार आहे? कमी असणार आहे. आणि मॅक्सिमम व्हेलॉसिटी कुठे असणार आहे? along the optical axis. Yes. What is the example of the positive crystal? Quartz. Quartz is the example of the positive crystal. See here, the velocity of O ray is greater than the or equal to the velocity of the E ray. Where? But where? कुठे असणार आहे? Along the optic axis. Optic axis च्या along. Okay. Please take a screenshot of this slide or screen. या स्क्रीनचा थोडासा स्क्रीनशॉट घ्या आणि रीड करा. याच्यावरती तुम्हाला एमसीक्यू विचारले जातात मॅक्सिमम. ओके, आपल्याला एकाच लेक्चरची गरज आहे. एक लेक्चर घेतलं का सिलेबस संपून जातोय. ठीक आहे. Okay, you can take a screenshot of this slide also.
या ही स्लाइड सुद्धा इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती सुद्धा तुम्हाला मॅक्झिमम एमसीक्यू विचारले जाते. Okay, put your name and roll number in chat box. Put your name and roll number in chat box. Positive and negative चे घेतले ना तुम्ही स्क्रीनशॉट? Yes. Okay. In the next lecture, we will discuss on the Lorentz half-shade polarimeter, and this is the last point of the chapter, and we will conclude the chapter and our syllabus. Yes.